हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत भरून केलेली कारल्याची भाजी. त्यासाठी सगळ्यात पहिले आपण इथे दोन कारले घेतलेले आहे. ही पावशेर कारले आहेत. ह्याला चिरून आपल्याला मीठ लावून अर्धा तास ठेवायचं आहे, कारण ह्याचा कडवटपणा कमी होतो. त्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. तर आपण कारले चिरून घेऊया आणि त्यांना मीठ लावून अर्धा तास ठेवूया. मी तुम्हाला दाखवते चिरल्यानंतर. हे पहा, आता आपण हे कारले चिरून घेतलेले आहे. आपण ह्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला कारल्याला मीठ लावून ठेवायचं आहे. त्यासाठी आपण इथे एक दीड चमचा आपण मीठ घेत आहोत आणि आपल्याला हे छानपैकी असं मीठ लावून घ्यायचं आहे कारल्याला. ह्याच्याने काय होतं, आपण थोड्या वेळाने अर्ध्या तासाने हे कारले पिळून काढणार आहोत. पिळल्यानंतर ह्याचा कडवटपणा थोडा कमी होतो. तर ही स्टेप नक्की करा. आता हे आपण झाकून ह्याला ठेवणार आहोत अर्धा तास. ही पहा, कारली आपण घट्ट पिळून घेतलेली आहे. कारल्याची भाजी करण्यासाठी लागणारा मसाला मी तुम्हाला दाखवत आहे, वाटण दाखवत आहे. हे आहेत 1 वाटी शेंगदाणे, 8 ते 10 पाकळ्या लसूण, सुकं खोबरं अर्धी वाटी, थोडीशी चिंच आणि हे आहेत कारळे. ह्याला आम्ही कारळे म्हणतो किंवा काळे तीळ, पण शक्यतो ह्याला कारळेच बोलतात. हे आहे अर्धी छोटी वाटी कारळे. तर आता हे सगळे जिन्नस मी भाजून घेणार आहे आणि मग भाजून तुम्हाला दाखवते. हे पहा, आपण सुकं खोबरं भाजून घेत आहोत. आपलं छान असं ब्राऊन कलरच्या रंगावर आपल्याला भाजायचं आहे. हे थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण शेंगदाणे भाजून घेत आहोत. शेंगदाणेही आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. खोबरं आणि शेंगदाणे आपण जितकं छान आणि खरपूस भाजू, तितकीच भाजीला छान चव येते. शेंगदाणे भाजून झाले की आपण कारळे भाजणार आहोत. हे पहा, आता आपण कारळे भाजत आहोत. कारळे फार लवकर भाजून होतात, त्यामुळे तुम्हाला पटपट हात चालवावा लागेल आणि बारीक गॅसवरतीच हे भाजायचे आहेत, नाहीतर हे करपून जातात खूप लवकर. आता हे चटचट करायला लागलेले आहेत, म्हणजे हे भाजून झालेले आहेत. आता आपण ह्यांना खाली काढून घेऊया. हे पहा, आता आपण सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजलेले आहेत, लसूणही थोडासा तव्यावरती भाजलेला आहे, सुकं खोबरंही भाजून घेतलेलं आहे आणि तीळही भाजून घेतलेले आहेत. हे कारळे आहेत, हेही भाजून घेतलेले. आता आपण हे सगळ्यांचं वाटण करणार आहोत आणि मिक्सरला लावणार आहोत. हे पहा, आपले शेंगदाणे, खोबरं, कारळे आणि लसणाचं वाटण तयार आहे. आता आपण फोडणी देऊया कारल्याला. आता आपण कारल्याला फोडणी देऊन घेत आहोत. सगळ्यात पहिले 2 चमचे तेल, त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे मोहरी, आता आपण ह्याच्यात कारली टाकणार आहोत.
आपल्याला ही कारली लाल रंगावरती परतून घ्यायची आहेत, म्हणजे एक वाफ काढून घ्यायची आहे, त्यानंतरच ह्याच्यात मसाला टाकायचा, नाहीतर कारली कडवट लागतात. त्यामुळे ह्याला पहिले ब्राऊन करायचं आहे, थोडंसं वाफवून घ्यायचं आहे 5 मिनिटं. पाणी नाही टाकायचंय, फक्त तेलामध्ये त्याला वाफवून घ्यायचं. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. आता 5 मिनिटं ह्याची वाफ काढून घेऊया. हे पहा, आता कारले छान ब्राऊन झालेले आहेत आपले, मस्त तेलावरती. आपण एक 5 मिनिटं वाफ काढून घेतलेली आहे ह्याची. आता आपण ह्याच्यात सुके मसाले टाकणार आहोत. तर मसाल्यामध्ये मी घेतलंय 1 छोटा चमचा हळद, 2 छोटे चमचे कांदा मसाला आणि घरगुती काळा मसाला 1.5 चमचा. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही गोडा मसालाही वापरू शकता, किंवा कुठल्याही प्रकारचा गरम मसाला वापरू शकता. देते देते. मसाला परतलेला आहे. आता आपण ह्याच्यात वाटण टाकूया. हे आहे वाटण, जे आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, ते आपण टाकूया. ह्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकून कारलं शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी ह्याच्यात मीठ टाकते आहे 1 ते 1.5 चमचा मीठ, किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आपण ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे कारले आपल्याला बारीक गॅसवरती कारलं मऊ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि कारलं शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवर. गॅस मोठा करू नका, नाहीतर वाटण खाली लागू शकतं किंवा करपूही शकतं. त्यामुळे मंद गॅसवरती, बारीक गॅसवरती हे कारलं शिजवून घ्या. ही पहा फ्रेंड्स, आपली चमचमीत कारल्याची, भरून केलेली कारल्याची भाजी तयार आहे. हिला शिजायला कंप्लीट 20 मिनिटं लागलेली आहे बारीक गॅसवरती. जास्तही वेळ लागू शकतो. आता मी तुम्हाला दाखवते ही कारली किती छान दिसते आपली भाजी. आता मी तुम्हाला ही सर्व करून दाखवते. ही पहा, आता आपली कारल्याची चमचमीत भाजी आपण पातेल्यात काढून घेतलेली आहे. तुम्ही ह्याच्यावरती चिरलेली कोथिंबीरही टाकू शकता. आवडलीच रेसिपी तर नक्की करून पहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.